नमस्कार, स्वागत आहे तुमचं ऋतुजास किचनमध्ये। आज आपण एकदम झटपट होणारा सोप्या पद्धतीने उपवासाचा पदार्थ बनवणार आहोत। काही लोक जी आहे की जी साबुदाणा खात नाही किंवा खाल्ल्यानंतर त्यांना तो प्रॉपर त्याचं डायजेशन होत नाही, म्हणून हा पदार्थ एकदम सोपा आहे बनवायला। जास्ती काही साहित्य लागत नाही, एकदम झटपट होतो। चला तर मग वळूया कृतीकडे। आज आपण उपवासाची खिचडी कशी बनवायची हे बघूया। ही जी खिचडी आहे ही आपण बटाट्यापासून बनवणार आहोत। तर उपवासाच्या बटाट्याच्या खिचडीला कुठले कुठले साहित्य लागतात ते आपण बघणार आहोत। त्यासाठी इथे साधारण लागेल आपल्याला शेंगदाणे। हे मी भाजून नाही घेतलेले, कच्चे वापरायचे ॲज इट इज। साधारण हे मी अर्धी वाटी घेतलेले आहे। इथे 1 वाटी लागेल आपल्याला उकडून बारीक तुकडे करून घेतलेला बटाटा। ह्या पद्धतीने पीसेस पाहिजे त्याचे। त्यानंतर आपल्याला इथे लागेल हिरवी मिरची आणि लागेल जिरं। त्यानंतर इथे लागणार आहे आपल्याला लिंबाचा रस आणि लागेल मीठ। इथे सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला इथे साधारण मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि जिरं वापरलेलं आहे। तुमच्याकडे कोथिंबीर असल्यास तुम्ही कोथिंबीरीचा वापर करू शकता। हे आपल्याला यात घालायचं आहे। त्यानंतर यात आपल्याला घालायचं हे शेंगदाणे, हे भाजून घ्यायचे नाहीये। आणि साधारण हे आपल्याला जाडसर मिक्सरला लावून बारीक वाटून घ्यायचे। यात आपल्याला मिक्सरला वाटतानाच लिंबाचा रस घालायचा आहे। इथे मी अर्ध्या लिंबाचा रसाचा वापर करते। याला आपण आता जाडसर वाटून घेणार आहोत। इथे मी एका पॅन मध्ये साधारण 2 ते 1.5 चमचे तेल गरम करून घेतलेला आहे। इथे तुम्ही तुपाचाही वापर करू शकता। त्यानंतर साधारण मिरची वाटून झाली की ती ह्या प्रकारे दिसते। इथे तुमचं तेल किंवा तूप गरम झालं की त्यात आपल्याला घालायची ही चटणी। व्यवस्थित प्रकारे तिचा कच्चा स्मेल जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे, कारण इथे आपण भाजलेल्या शेंगदाण्यांचा वापर केलेला नाही आहे। तत्पूर्वी एक चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा। व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा। अशा प्रकारे व्यवस्थित परतून झालं। तुमच्याकडे जर उकडलेला बटाटा नसेल तर तुम्ही त्याच्या जागी आपला जो उन्हाळ्यामध्ये आपण बनवतो ठेवणीतला बटाट्याचा जो किस असतो तो भिजवून त्याचा देखील याच्या ठिकाणी वापर करू शकता। अगदी सोपी पद्धत आहे। अशा प्रकारे व्यवस्थित परतवून झालं की त्यात आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। या पद्धतीने मिक्स झालं की त्यात आपल्याला घालायचं हा उकडून साधारण अशा प्रकारे काप करून घेतलेला बटाटा आपण यात घालणार आहोत। आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून त्याचे जे काप आहे ते मोडणार नाही। तुम्ही इथे वाटण्यासाठी कोथिंबीरीचाही वापर करू शकता, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर। व्यवस्थित प्रकारे अलगदपणे याला आपल्याला मिक्स करायचं। व्यवस्थित प्रकारे आपल्याला याला साधारण 1-2 मिनिटं परतून घ्यायचे आहे, किंवा तुम्ही इथे वाफही काढू शकता। साधारण 1 मिनिटभर याची वाफ काढून घ्यायची। यापूर्वी कुरकुरीत साबुदाणा वडा कसा बनवायचा, उपवासाचे आप्पे कसे बनवायचे याच्या रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत। त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, ती नक्की बघा। हे बनवून तयार आहे आपली बटाट्याची खिचडी, अगदी खूप कमी वेळात होते। आता आपण गॅस बंद करणार आहोत। इथे मी तुम्हाला याचं टेक्स्चर दाखवते, खूप सुंदर होते। आता आपण याला सर्व करून घेणार आहोत। तर इथे आपली अशा प्रकारे बटाट्याची खिचडी बनवून तयार आहे। खूप कमी साहित्यात होते, झटपट होते, जास्ती काही वेळही लागत नाही। अगदी 5 मिनिटात होणारी डिश आहे। तर तुम्ही नक्की ह्या पद्धतीने बनवून बघा। रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राइब करा, त्या शेजारी असणारा बेल आयकॉन नक्की प्रेस करा। चला तर मग भेटूया पुन्हाच अशा एका नवीन रेसिपी सोबत।